Hello students, welcome to the next lecture of our subject of energy conservation and audit. I am Professor Harshal Vaidya. Starting the next point of the chapter number 3, energy conservation in electrical installation systems. In the last lecture, we have discussed what is system voltage optimization and phase current balancing. Why it is required, then why, how to reduce the losses, I2R losses in the transmission and distribution systems. And we have discussed that these are the methods of energy conservation techniques in electrical installation systems. And we have discussed in the last lecture that why these techniques are required, why we have to reduce the losses in transmission and distribution, what is our aim to reduce the transmission and distribution losses. So here in this point we are discussing the first 3 points only, that is by reducing I2R losses, by compensating reactive power flow, and system voltage optimization balance, optimization and phase current balancing. Last lecture discussed the concept of reducing I2R losses and the system voltage optimization and phase current balancing concept we have learned here. But the part of this point we haven't covered in the last lecture, which we are going to cover in this today's lecture, that is how to balance the current in the in this method of system voltage optimization and phase current balancing. What is the procedure for balancing the current in the electrical installation system? What is the benefits of this system voltage optimization and phase current balancing technique? And what are the limitations and what are the possible solutions taken out on that limitations for system voltage optimization and phase balance? So we will discuss how the procedure is taken for current balancing. So there may be the question in the examination that state the current balancing procedure or explain energy conservation techniques in transmission and distribution system by balancing phase current. So we have to write out the answer of that question from this. In last lecture we have discussed that system voltage optimization and phase balancing technique is used and discuss that for single phase load, if one load of single phase supply is connected to the three phase node, three possible connections are possible, and for six loads two possible connections are possible. And also discuss that what are the problems to balance the load in single phase load, and also why three phase loads are preferred for current balancing and voltage optimization of system. But in this point we are going to learn how to balance that current. करंट बैलेंसिंग करायचं आहे तर करंट बॅलन्स कसं करायचं हे कन्सेप्ट आपण इथे बघणार आहोत. सो फर्स्ट स्टेप वी हॅव टू सी हिअर इज द थिंक ऑल द पॉसिबल कॉम्बिनेशन ऑफ फेज लोड चेंजेस ॲट थ्री फेज कनेक्शन पॉइंट, ॲज थ्री फेज कनेक्शन पॉइंट फॉर सिंगल फेज लोड ऑर सप्लाय. नाऊ सी, वन लोड इज कनेक्टेड टू युअर सप्लाय पॉइंट on the three phase load. We have discussed why three phase load is superior, because see, three phase load can give us the supply of one phase, two phase and three phase, means three supply connections are possible from just one three phase supply. So त्याच्या across single phase load जर मी connect केलेला असेल तर माझा सिंगल फेज लोड कनेक्ट केला, व्होल्टेज फ्लिकर होतंय, करंट कमी जास्त होतंय, इक्विपमेंट जळतोय आपल्या घरात, मग
मला करंट बॅलन्स करायचं आहे, मग माझा करंट कुठं बॅलन्स होईल हे मला माहीत नाहीये, मग मी कसं करणार? मी पॉसिबल कनेक्शन करून बघणार. माझ्याकडे जर सिंगल लोड असेल, सिंगल फेजचा एकच लोड असेल, तर मी काय करणार? तो आर आणि न्यूट्रल मध्ये जर लावलेला असेल तर मी काय बघणार? अच्छा, इथे आर आणि न्यूट्रल मध्ये मला प्रॉब्लेम येतोय, मी वाय न्यूट्रल मध्ये लावतो. वाय न्यूट्रल मध्ये बॅलन्स होतोय का माझा करंट? अरे नाही होत. मग कुठे लावणार? बीएन न्यूट्रल मध्ये लावा. बीएन न्यूट्रल मध्ये होतोय का? ओके, ठीक आहे, दिस इज द पॉसिबल कॉम्बिनेशन. इफ टू सिंगल फेज लोड्स आर कनेक्टेड, आय विल चेक वन लोड इन आर वाय, आय विल चेक इफ आय हॅव कनेक्टेड सेकंड लोड इन वाय एन न्यूट्रल, डज इट अफेक्ट द फर्स्ट लोड? इफ नो चेंज, कनेक्टेड इन द थर्ड फेज, ऑब्झर्व द चेंज. नो, देन कीप द सेकंड लोड एज इट इज, चेंज द फर्स्ट लोड, सी व्हाट इज द ऑब्झर्वेशन इन सेकंड लोड. सेकंड लोड मध्ये काय चेंज होतोय ते बघा. जिथं माझा करंट बॅलन्स झाला, दॅट इज द बेस्ट कनेक्शन. पण हे सगळे कॉम्बिनेशन का बरं करून बघायचे? सी, मला माहितीये कुठल्या फेजला माझा करंट बॅलन्स होणार आहे. बॅलन्स करताय तुम्ही, तुम्ही शाळेत असताना एक्सपेरिमेंट केला होता, किंवा आपण तराजूत बघतो बघा. तराजूत भाजीवाला ज्यावेळेस आपल्याला मोजून देत असतो भाजी, त्यावेळेस काय होतं? ते वजन ठेवतो आणि भाजी ठेवतो इकडं. मग ती किती, एक किलोच आहे का दोन किलोच आहे, कसं कळतं? ज्यावेळेस दोन्ही बाजूचं वेट बॅलन्स होतं, मधला जो त्याचा पॉइंटर आहे तो ज्यावेळेस दोघंही सेम लेंथला येतात, त्यावेळेस लक्षात येतं की ओके, हे दोन किलोच आहे, हे एक किलोच आहे. मीन्स व्हॉट? बॅलन्सिंग झालं की नाही तिथं. तशाच प्रकारे मला कुठल्या कॉम्बिनेशनला माझा करंट बॅलन्स होतोय हे चेक करण्यासाठी, म्हणून ऑल पॉसिबल कॉम्बिनेशन्स मला चेक करणं कंपल्सरी आहे. इट इज कंपल्सरी टू चेक ऑल द पॉसिबल कॉम्बिनेशन्स, बिकॉज आय कॅनॉट एक्सक्लूड द बेस्ट कॉम्बिनेशन. अच्छा ठीक आहे, तुम्हाला दोन सिंगल फेजच्या लोडमध्ये दुसरा लोड ज्यावेळेस वाय न्यूट्रल मध्ये लावला, आर आणि वाय, वाय न्यूट्रल असे दोन तुमचे कनेक्शन झाले, हा आता करंट बॅलन्स झाला, ठीक आहे. असंही नाही, त्याला पुढच्या कनेक्शन मध्ये लावून बघा, बी न्यूट्रल मध्ये लावून बघा, किंवा सेकंड लोड एज इट इज टू फर्स्ट लोडचा चेंज करा. मला कुठं मॅक्सिमम बॅलन्स मिळतोय करंटचा हे शोधण्याचं काम आहे. वाय? मग बेस्ट कॉम्बिनेशन का बरं शोधायचं आहे? बेस्ट सेट ऑफ कनेक्शन व्हाय वी आर फाइंडिंग? दॅट इज बिकॉज द बेस्ट सेट ऑफ कनेक्शन मिनिमाइजेस द इम्बॅलन्स फॉर थ्री फेज सेक्शन ऑफ अ फिडर. एखाद्या फिडरवरती थ्री फेज सेक्शन मध्ये एखादं इम्बॅलन्स जर कमी करायचं असेल तर बेस्ट सेट ऑफ कॉम्बिनेशन, बेस्ट सेट ऑफ कनेक्शन वी हॅव टू चूज हियर. And that's why we have to think all possible combination of phase load changes. Phase load changes means what? You are connecting the load from one phase to other phase. You are connecting your load from one phase to other phase. That is nothing but the phase load change. Eka phase manun dusra phase madhe load lavta, that is phase load change. So the best set of connection minimizes the imbalance in three phase section feeder. Now if we are going to establish a new feeder म्हणजे काय? जिथून सप्लाय आपल्याला फीड होता, आपल्या घरासमोर मोठी एलियन केव्हीची लाईन असते, त्याच्यावरती एक सिंगल फेजचा ट्रान्सफॉर्मर ठेवलेला असतो, त्याच्या खाली एक डिस्ट्रीब्युशन पॅनल असतो, त्याच्यात फ्यूज असतो, दॅट इज नथिंग बट द फीडर. तर असा जर नवीन फीडर आपण इलेक्ट करत असू, इफ यू आर एस्टॅब्लिशिंग द न्यू फीडर, सो व्हाईल एस्टॅब्लिशिंग द न्यू फीडर, आयदर लोड फेजिंग ऑर सप्लाय फेजिंग, यू कॅन कॉल दॅट कन्सेप्ट लोड फेजिंग ऑर सप्लाय फेजिंग. द लोड फेजिंग सिलेक्शन इज द व्हेरी मोस्ट इम्पॉर्टंट फॅक्टर फॉर प्रोड्युसिंग बेस्ट डिझाईन. एखादा नवीन फीडर मी उभा करतोय, जर मी त्याचं लोड फेजिंग सिलेक्शन व्यवस्थित केलं नाही,
तर तो फिडर एका महिन्यात मला त्रास द्यायला चालू करेल, एका महिन्यात त्याच्यावरचे ट्रान्सफॉर्मर बंद व्हायला चालू होतील, एका महिन्यात सप्लाय लाईन मध्ये कुठेतरी फॉल्ट क्रिएट होईल. सो दिस शुड नॉट हॅपन. एखादी गोष्ट नवीन आणली आणि तुम्हाला जर सुरुवातीलाच खूप त्रास द्यायला लागली, सो दॅट इज नथिंग बट देअर इज सम डिस्टर्बन्स इन दॅट इक्विपमेंट. सो लोड फेजिंग सिलेक्शन इज इम्पॉर्टंट फॉर न्यू फिडर, बिकॉज इफ लोड फेजिंग सिलेक्शन इज प्रॉपर, माय फिडर विल गिव बेस्ट इफिशियन्सी, नो प्रॉब्लेम ऑफ वोल्टेज फ्लिकरिंग, सप्लाय फ्लिकरिंग विल ऑकर इन माय हाउस. बट दिस इज फॉर द न्यू फिडर. बट टू बॅलन्स एन एक्झिस्टिंग फिडर, ऑलरेडी एखादं फिडर इस्टॅब्लिश केलेलं, त्याला बॅलन्स करायचं कसं करणार, तिथे मात्र आपल्याला अडचणी येतात. देअर इज सम डिफिकल्ट पार्ट बिकॉज वी हॅव टू मेंटेन द बॅलन्स ऑफ द फिडर विदाऊट गोईंग द एक्स्ट्रा लोड फेजिंग सिलेक्शन विथ लेस नंबर ऑफ फेज लोडिंग सिलेक्शन. आपल्याला फेज लोडिंग सिलेक्शनला तिथं जास्त चान्सेस नाही आहेत, कमी चान्सेस आहेत. का बरं? कारण काय होतं, फेज लोडिंग करत असताना एखादं लोड इकडचा तिकडा कनेक्शन झाल्यानंतर कदाचित पुढच्या लोडला सप्लाय मिळणार नाही, तिथं काहीतरी प्रॉब्लेम प्रोड्यूस होऊ शकतो. म्हणून एक्झिस्टिंग फिडरमध्ये आपल्याला बॅलन्स मेंटेन करायला प्रॉब्लेम्स येतात. देर इज बॅलन्स डिफिकल्टी टू मेंटेन द बॅलन्स ऑफ द लोड फेजिंग अँड हेन्स लेस नंबर ऑफ चेंजेस टू द लोड फेजिंग इज रिक्वायर्ड ऑर मेंटेन्ड फॉर एक्झिस्टिंग फिडर अँड ऑल दिस कन्सेप्ट वी हॅव टू अचीव मॅन्युअली. कारण का फेज कुठल्या फेजला माझा करंट बॅलन्स होतो हे काय मी नुसतं बघून सांगू शकत नाही. आय हॅव टू कनेक्ट दॅट लोड्स मॅन्युअली इन टू द डिफरंट फेजेस अँड टू अचीव दिस करंट बॅलन्सिंग प्रोसिजर. इट इज अ डिफिकल्ट टास्क बिकॉज इट इज अ मॅन्युअल टास्क. वी हॅव टू डू इट मॅन्युअली, सेल्फ कनेक्शन वी हॅव टू डू इट, अँड दॅट्स वाय दिस इज अ डिफिकल्ट एक्सपेरिमेंट. अँड हेन्स अ प्रॉपर अप्रोप्रिएट ऑप्टिमायझेशन टेक्निक इज रिक्वायर्ड. ज्याला आपण मराठीत म्हणतो शितावून भाताची परीक्षा करायची, अशी ऑप्टिमायझेशन टेक्निक आपल्याला या करंट बॅलन्सिंग प्रोसिजरसाठी डेव्हलप करणं गरजेचं आहे. सो वी हॅव टू फाइंड आउट सम प्रॉपर ऑप्टिमायझेशन टेक्निक दॅट इज विथ द लिस्ट डिफिकल्टी वी कॅन चेक ऑल द पॉसिबल कॉम्बिनेशन अँड वी कॅन से दॅट दिस कॉम्बिनेशन इज प्रॉपर फॉर करंट बॅलन्सिंग. ओके, सो वी हॅव टू ऑब्झर्व दिस टेक्निक, ऑप्टिमायझेशन टेक्निक, टू गेट अ बेस्ट बॅलन्स बाय फ्रॉम दी ऑल द पॉसिबल कॉम्बिनेशन विथ लिस्ट डिफिकल्टी. कमीत कमी त्रासामध्ये सगळे पॉसिबल कॉम्बिनेशन चेक करून माझ्या करंट बॅलन्सिंगला बेस्ट बॅलन्स कोणता, बेस्ट कॉम्बिनेशन कोणता हे फाइंड आउट करायचे. वाय? बिकॉज बेस्ट, वी कॅन से दॅट बेस्ट बॅलन्स इज अचीव्ह. पण बेस्ट बॅलन्स, बेस्ट कॉम्बिनेशन कुठलं आहे मी कसं डिसाईड करणार? द बेस्ट बॅलन्स इज द बॅलन्स अचीव्ड ऍट द फिडर पॉईंट एज वेल एज टोटल फिडर लेंथ. एखाद्या फिडर पॉईंटवरती, एखाद्या फिडरमध्ये, थ्री फेज सप्लायमध्ये एखाद्या फेजलाच जर फक्त बॅलन्स होत असेल आणि माझ्या पूर्ण फिडरमध्ये जर बॅलन्सिंग होत नसेल तर दॅट इज नॉट कॉल्ड एज बेस्ट बॅलन्स. बेस्ट बॅलन्स कशाला म्हणायचं? त्या फेजमध्ये तर बॅलन्स होतोच होतो, पण मी बाकीच्या फेजेसमध्ये जर कनेक्शन केलं लोडचं तरी सुद्धा मला बॅलन्स मिळतोय तिथं. त्या पूर्ण फिडरमध्ये माझा करंट बॅलन्स होतोय. दॅट कन्सेप्ट इज कॉल्ड एज बेस्ट बॅलन्स. दॅट कन्सेप्ट इज कॉल्ड एज बेस्ट बॅलन्स. भाजी देतोय, भाजीवाला काय करतो, बॅलन्स तुमचं बेस्ट बॅलन्स कधी होईल? ज्यावेळेस दोघांचे पॉइंटर हे सेम लेवलला असतील. एकाचा पॉइंटर खाली आणि एकाचा पॉइंटर थोडासा वर आहे, त्याला बेस्ट बॅलन्स नाही म्हणणार.
the best balance kashala mandra titha, best balance is nothing but the pointer of both these sides are at the same level, on the same level. That is called the best balance. And hence, we have to also find out effect of this best balance on multiple feeders. आता फीडर एक फीडर झाला, एका फीडर मध्ये करंट बॅलन्स झाला, आता त्या फीडर वरती करंट बॅलन्स झाला तर पुढच्या फीडरला काय प्रॉब्लेम येतो, पुढच्या फीडर पॉइंटला काय प्रॉब्लेम येतो. एका फेज मध्ये करंट बॅलन्स झाला, दुसऱ्या फेजला माझा करंट बॅलन्स होतोय का नाही होतोय, हा इफेक्ट सुद्धा मला इथे कन्सिडर करावा लागतो. सो दिस इज द करंट बॅलन्सिंग प्रोसिजर. ओके, अशा प्रकारे करंट बॅलन्सिंग आपण करत असतो. नेक्स्ट इज द बेनिफिट्स. What are the benefits of this phase balancing or system voltage optimization and phase current balancing? So these are the benefits. Heavy loading on feeder may cause considerable imbalance, causing feeder capacity inefficient. Feeder var jar mi paije tashi load connect karun dile, tyache capacity peksha jast load connect zale, ta kay hoil, maji feeder chi capacity kami hoil. जसं की तुमची कॅपॅसिटी वजन उचलायची 10 किलो आहे, पण 10 किलो वजन उचलताय तर तुम्ही तुम्हाला 20 किलो वजन उचलायला लावलं तर काय होईल, तुम्ही इनएफिशियंट व्हाल, कारण तुमची कॅपॅसिटी तेवढी नाहीये 20 किलो उचलायची, तुमची 10 किलोच उचलायची कॅपॅसिटी आहे. तसंच फिडरवरती जर फिडरला जर मी त्याच्या कॅपॅसिटीपेक्षा जास्त लोड भरवत गेलो किंवा जेवण करताय तुम्ही, तुमचं दररोजचं जेवणाचा कोटा आहे 3 पोळ्यांचा आणि एक वाटीवर भातचा, पण मी काय केलं, नाही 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 आग्रह केला तुम्हाला 3 पोळ्याच्या ऐवजी 6 पोळ्या खाऊ घातल्या आणि एक वाटी भाताच्या ऐवजी 2 वाटी भात खाऊ घातला, काय झालं, हेवी लोडिंग, त्रास होईल का नाही. त्याच पद्धतीने फिडरवरती जर हेवी लोडिंग झालं तर फिडरची कॅपॅसिटी कमी होते, फिडरची कॅपॅसिटी कमी होते. अँड हेन्स युनिफॉर्म फेज लोडिंग बिटवीन फेजेस इज डन. मग हा लोडिंग जर होऊ देऊचं नाही आपल्याला कॅपॅसिटन्स फीडर कॅपॅसिटीवरती, फीडरचे जर हेवी लोडिंग नको असेल तर आपण काय करतो की 2 फेज मधला आपण लोडिंग युनिफॉर्म ठेवतो. द फेज लोडिंग बिटवीन द फेजेस इज युनिफॉर्म. 2 फेजच्या अक्रॉस लावलेले जे लोड आहेत ते मी युनिफॉर्म लोड लावेल, जेणेकरून काय होईल, करंट बॅलन्सिंग माझं प्रॉपर होईल, करंट बॅलन्सिंग प्रॉपर होईल. देन हाऊ टू अचीव दिस फेज बॅलन्सिंग, इट इज डन बाय रेड्युसिंग द लोड ऑन अ फेज हॅव्हिंग लार्जेस्ट फेज पीक अँड इन्क्रीजिंग द लोड ऑन अदर फेज. एखाद्या ठिकाणी तुमच्या आर फेज वरती समजा 100 किलोवॅटचा लोड आहे आणि वाय फेज वरती तुमचा फक्त 95 किलोवॅटचा लोड आहे, तर लोडिंग जास्त कुठे आर फेजवर आहे, करंट इम्बॅलन्स कुठे होणार आहे, आर फेजला होणार आहे, करंट इम्बॅलन्स तिथं नको व्हायला, हेवी लोडिंग आहे फिडरवरती, फिडरवरती हेवी लोडिंग आहे 100 kW आणि 95 kW आहे. मग मी काय करणार आहे, हेवी लोडिंग मी थोडंसं कमी करणार आहे आर फेजवरचं, आर फेजच्या फिडरचं मी हेवी लोडिंग कमी करणार आहे. कसं करणार आहे, त्याच्यातला 5 kW लोड मी वाय फेजवर शिफ्ट करतो, 5 kW लोड काढून वाय फेजवर शिफ्ट करतो, म्हणजे दोन्ही फीडरवरती आता किती आलेत, 95 kW लोड आले, माझा करंट बॅलन्स झाला. दिस इज द बेनिफिट ऑफ करंट बॅलन्सिंग प्रोसिजर, करंट बॅलन्सिंग टेक्निक. नेक्स्ट बेनिफिट इज दिस विल रिड्यूस द इम्बॅलन्स, माय फीडर कॅपॅसिटी विल इन्क्रीज. इम्बॅलन्स कमी झाला, फीडर कॅपॅसिटी वाढली, सो आय कॅन कनेक्ट फ्युचर लोड ऑन दॅट फीडर. फ्युचरमध्ये मला जर नवीन लोड कनेक्ट करायचे असतील त्या फीडरवरती तर मला तेही करता येतं. का बरं, कारण फीडरची कॅपॅसिटी वाढवली ना, फीडरची कॅपॅसिटी चांगली केली. तुम्हाला एकदम 20 किलो उचलणार नाही, मग तुम्ही काय करणार, 20 किलो उचलायच्या तयारीसाठी तुम्ही काय करणार, 10 किलो तुमची कॅपॅसिटी, 12 किलो, 15 किलो, 17 किलो, 18 किलो अशी हळूहळू तुमची कॅपॅसिटी वाढवत तुम्ही 20 किलो पर्यंत चाल. Similarly, if I have done the uniform phase loading on the feeder, then I will get more efficient feeder capacity for future loading.
आणि फ्युचर लोडिंगसाठी फिडर कॅपॅसिटी इफिशियंट का बरं पाहिजे? एखाद्या फिडर वरती प्रॉब्लेम झाला, एखाद्या सप्लाय व्होल्टेजला फिडर झाला, एखाद्या फिडरचा फ्यूज जळाला, मला लोड तर चालवायचा आहे, मग मी काय करणार? तो लोड मी दुसऱ्या फिडरवर शिफ्ट करेल. टेम्पररी का असेना, टेम्पररी लोडिंग, दिस इज कॉल्ड एज इमर्जन्सी लोडिंग. जर माझ्या फिडरची कॅपॅसिटी चांगली असेल तर इमर्जन्सी लोडिंगच्या केसमध्ये मला बॅकअप कॅपॅसिटी चांगली मिळते. सो द फिडर कॅपॅसिटी प्रोव्हाइड्स मोअर बॅकअप कॅपॅसिटी फॉर इमर्जन्सी लोडिंग इफ करंट बॅलन्सिंग टेक्निक इज डन. हा एक त्याचा बेनिफिट आहे. नेक्स्ट बेनिफिट, फेज बॅलन्सिंग रेड्युसेस फिडर लॉसेस. फिडर लॉसेस, सी, फिडर लॉसेस कमी होतात म्हणजे काय होत आहे? द करंट इन द फिडर इज नथिंग बट द कॉपर लॉसेस आय स्क्वेअर आर लॉसेस. द लॉसेस इन द फिडर इज नथिंग बट प्रोपोर्शनल टू द स्क्वेअर ऑफ करंट मॅग्नेट्यूड. स्क्वेअर ऑफ करंट मॅग्नेट्यूड म्हणजे लॉस झालाय म्हणजे याचा अर्थ काय झालाय? त्या करंटची व्हॅल्यू स्क्वेअर मध्ये गेलेली आहे. 2 एम्पियर तुमचा नॉर्मल करंट आहे, लॉस प्रोड्यूस झाला, 2 चा स्क्वेअर 4, करंट तुमचा 4 एम्पियरनी वाढला. म्हणजे काय झालं? करंट 4 एम्पियरनी वाढला, रेजिस्टन्स आहे म्हणजे याचा अर्थ तुमचा कॉपर लॉस वाढला. कंडक्टर जो तुमचा 6 महिने चालणार होता तो 3च महिने चाललाय, 3 महिन्यातच कंडक्टर तुमचा तुटलाय. दॅट हॅपन्स ड्यू टू कॉपर लॉस. अँड इफ व्हाय दिस कॉपर लॉस हॅपन्स? बिकॉज प्रॉपर बॅलन्सिंग इज नॉट डन, इम्बॅलन्स इज ऑब्झर्व्ड इन दी फिडर कनेक्शन. फिडर कनेक्शन मध्ये इम्बॅलन्सिंग ऑब्झर्व झालंय, जास्त करंट ओढणारे सप्लाय मधून प्रत्येक कंडक्टरला काही ना काहीतरी रेजिस्टन्स व्हॅल्यू असणार आहे, त्याच्यामुळे रेजिस्टन्स होणार आहे, त्याच्यामुळे हीट प्रोड्यूस होणार आहे, हीट प्रोड्यूस झाल्यामुळे कॉपर लॉस प्रोड्यूस होणार आहे. कॉपर लॉस तुमचा झाला की तुमचा कंडक्टर वीक पडायला लागतं, कंडक्टर ब्रेक होतं. अँड हेन्स दिस करंट बॅलन्सिंग टेक्निक, फेज बॅलन्सिंग टेक्निक रेड्युसेस द फिडर लॉस. रेड्युसेस द फिडर लॉस. सिमिलरली इट ऑल्सो रेड्युसेस द रिएक्टिव्ह पॉवर लॉस. रिएक्टिव्ह पॉवर लॉस सुद्धा तो कमी करतो बिकॉज एक्सपायर रेशो ऑफ द मोस्ट ऑफ द फिडर इज ग्रेटर दॅन 1. ऑल्सो द बॅलन्सिंग इम्प्रूव्ह द व्होल्टेज ऑन फिडर, दॅट इज व्होल्टेज अक्रॉस इच फेज, इच अक्रॉस फिडर इज सिमिलर अँड देअर फोर नो प्रॉब्लेम ऑफ व्होल्टेज फ्लिकरिंग ऑकर्स अँड अवर इक्विपमेंट रिमेन इंटॅक्ट. अँड इम्प्रूव्ह फिडर कॅपॅसिटी अँड इम्प्रूव्ह व्होल्टेज क्वालिटीज आर मोर इम्पॉर्टंट पॉईंट देन लॉस रिडक्शन फॉर हाय लोडिंग. आता फिडर वरती हाय लोडिंग करण्याशिवाय पर्यायच नाहीये, कारण फिडर वर हाय लोड दिल्याशिवाय माझं सप्लाय पॉईंट कनेक्शनच होत नाहीये. अशी ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस लॉस रिडक्शन हा पॉईंट तिथे त्याचा इम्पॉर्टन्स लूज होतो आणि इम्पॉर्टन्स गेन करतो. दॅट इज द फिडर कॅपॅसिटी अँड व्होल्टेज क्वालिटीज. व्होल्टेज फ्लिकरिंग होत नाही ना लोड वाढवला तर, फिडरवरती इफिशियन्सी कमी होत नाहीये ना, हे सगळ्यात महत्वाचं आहे हाय लोडिंगमध्ये. मग तिथं तुमचं लॉस रिडक्शन तुम्ही थोडासा फॅक्टर बाजूला ठेवू शकता. सो दिस आर द बेनिफिट्स फॉर द करंट बॅलन्सिंग प्रोसिजर. द लिमिटेशन्स, सो देर आर सम लिमिटेशन्स दॅट वेन अ लोड कनेक्टेड ऑन द सिंगल फेज सप्लाय इज मोअर, इट इज डिफिकल्ट टू इम्प्रूव्ह द लोड बॅलन्स. 3 फेज मध्ये लोड बॅलन्सिंग करणं सोपं आहे, पण सिंगल फेज सप्लाय मध्ये जर तुमचं लोडिंग जास्त असेल, सॉरी, सिंगल फेज सप्लाय मध्ये जर तुमचं लोडिंग जास्त असेल तर तिथं लोड बॅलन्स इम्प्रूव्ह करणं फार अवघड आहे. 3 फेज मध्ये आपण एखादं लोड आर आणि आर फेजचं लोड वाय फेजला किंवा बी फेजला लावू शकतो, पण सिंगल फेजला तसं नाहीये. सिंगल फेजला तुमच्या आर फेजचे लोड आर फेजलाच ठेवावे लागतील, तिथं तुम्हाला चेंज करता येत नाही. म्हणून सिंगल फेज मध्ये तुमचं करंट बॅलन्सिंग टेक्निक वापरता येत नाही, हे एक लिमिटेशन झालं. देन व्हॉट इज द पॉसिबल सोल्युशन टू इम्प्रूव्ह द लोड बॅलन्स? सिंपल, इन्क्रीज द नंबर ऑफ फेजेस. नंबर ऑफ फेजेस वाढवा तुम्ही तिथे. नंबर ऑफ फेजेस वाढवायचे म्हणजे काय करायचे? कंडक्टर्स वाढवा. सिंगल फेजच्या ऐवजी 3 फेज सप्लाय वापरा,
सिंगल फेज ऐवजी थ्री फेज सप्लाय वापरा. थ्री फेज सप्लाय वापरायचं म्हणजे तुमचे काय अजून दोन कंडक्टर वाढले. मग दोन कंडक्टर वाढले तर थ्री फेज सप्लायच घ्या ना. टू फेज पेक्षा थ्री फेज सप्लाय प्रेफर करा. बिकॉज थ्री फेज सप्लाय गिव्ज यू सिंगल फेज ऑल्सो, टू फेज ऑल्सो अँड थ्री फेज सप्लाय ऑल्सो. सो थ्री सप्लाय कॅन बी अचीव्ह फ्रॉम जस्ट थ्री फेज सप्लाय. तीन सिंगल फेज मिळू शकता, दोन टू फेज सप्लाय मिळू शकता, एक थ्री फेज सप्लाय मिळू शकतो आपल्याला जस्ट फ्रॉम थ्री फेज पॉइंट. सो प्रेफर थ्री फेज सप्लाय सो दॅट लोड बॅलन्सिंग कॅन बी डन. अँड अनदर ऍडव्हान्टेज फॉर प्रेफरिंग द थ्री फेज सप्लाय इज दॅट इफ वी हॅव टू डू द ऍडिशनल लोडिंग ऑन द फीडर देन थ्री फेज हेल्प्स अस. जर तुम्हाला फीडर वरती ऍडिशनल लोडिंग करायची असेल तर थ्री फेज हेल्प करतो तुम्हाला, तिथं कॅपॅसिटी वाढवायला मदत करतो. सिंगल फेज वरती तुमची एक लिमिटेशन आहे, पण थ्री फेज मध्ये तुम्हाला तीन फेज मिळतात. तीन फेज वरती तुम्ही तुमची लोडिंग डिव्हाइड करू शकताय. सी एफ सेपरेट सिंगल फेज फीडर टाकायची गरज नाही. दिस इज द पॉसिबल सोल्युशन फॉर द फर्स्ट लिमिटेशन. सेकंड लिमिटेशन इज when large size single phase load is supplied from a single phase transformer replace the transformer by two. एकच सिंगल फेज लोड आहे पण खूप मोठा लोड आहे, त्याच्यासाठी तुम्हाला एक सिंगल फेज ट्रान्सफॉर्मर, खूप मोठा सिंगल फेज ट्रान्सफॉर्मर लागते. 100 MVA लोड आहे, त्याच्यासाठी तुम्ही 100 MVA सिंगल फेज ट्रान्सफॉर्मर वापरताय थ्री फेज फीडर वरती. जर बॅलन्स नाही झाला करंट तर काय होणार आहे, 100 MVA ट्रान्सफॉर्मर तुमचा बर्स्ट होणार आहे, जळून जाणार आहे. त्याच्यामुळे काय होतं, तुमचा ट्रान्सफॉर्मर बदलावा लागतो. ट्रान्सफॉर्मरची कॉस्ट ही काय कमी असते. इट इज नॉट पॉसिबल टू चेंज द ट्रान्सफॉर्मर अब्रप्टली अँड हेन्स टू अवॉइड दिस imbalance, or if imbalance occurs unfortunately, then to reduce the costing, to reduce this imbalance, to reduce the losses, use the two transformers having the capacity half of the large single phase transformer. एक जो सिंगल फेज ट्रान्सफॉर्मर मी 100 MVA वापरतोय त्याच्याऐवजी जर मी 50 MVA दोन ट्रान्सफॉर्मर वापरले अँड ऑल दीज टू ट्रान्सफॉर्मर्स आर सप्लाइड फ्रॉम द डिफरंट फेजेस देन द लोड इम्बॅलन्सिंग विल नॉट मे नॉट हॅपन. 100 MVA एक मोठा ट्रान्सफॉर्मर वापरून सिंगल फेजिंग लोडिंग त्याच्यावरती देण्यापेक्षा जर मी 50 MVA दोन ट्रान्सफॉर्मर वापरले तर ट्रान्सफॉर्मरची साईज कमी होते आणि दोन्ही ट्रान्सफॉर्मरला मी वेगवेगळ्या फेजेसमधून सप्लाय देऊ शकतो, त्याच्यामुळे माझं करंट इम्बॅलन्सिंग कमी होऊ शकतं, करंट इम्बॅलन्सिंग कमी होऊ शकतं. म्हणून हा एक पॉसिबल सोल्युशन आहे फॉर द लिमिटेशन ऑफ युझिंग सिंगल फेज लोड फॉर अ लार्ज सिंगल फेज ट्रान्सफॉर्मर. एक मोठा ट्रान्सफॉर्मर सिंगल फेजचा वापरण्यापेक्षा सिंगल फेजचे दोन ट्रान्सफॉर्मर कमी कॅपॅसिटीचे वापरा, कमी कॅपॅसिटीची वापरा. लोड डिव्हिजन, लोड फेजिंग विल बी इझियर, नो करंट इम्बॅलन्स विल ऑकर अँड हेन्स ऑन थ्री फेज सप्लाय यू कॅन परफॉर्म युअर करंट बॅलन्सिंग. मग थ्री फेज सप्लायवरती करंट बॅलन्सिंग करता येईल, सिंगल फेजिंगवरती करंट बॅलन्सिंग करणं पॉसिबल नाहीये. आपण पहिल्याच पॉईंटला बघितलंय. नेक्स्ट इज when the distances between connection points are more, imbalances should not occur between supply connections on main feeder. जो main feeder supply आपला main feeder आणि आपल्या घराजवळचा जो सब फीडर म्हणू आपण, ह्यांच्यामध्ये जर डिस्टन्स खूप मोठा असेल तर अशा वेळेस तिथे इम्बॅलन्स व्हायला नको. जर अशा वेळेस इम्बॅलन्स प्रोड्यूस झाला आपल्या घरातले इक्विपमेंट जळाले. अँड टू अवॉइड दॅट प्रेफर थ्री फेज सप्लाय. मग थ्री फेज सप्लाय जर तुम्ही वापरला, थ्री फेज सप्लाय तुम्ही लॉंग डिस्टन्सला वापरू शकता. सिंगल फेज मध्ये तेवढा प्रॉब्लेम येतो, पण थ्री फेज तुम्ही लॉंग डिस्टन्सला वापरू शकता आणि इम्बॅलन्स होण्याचा काही प्रॉब्लेम येत नाही. बिकॉज
There are three phases. You can connect the loads on all these three phases. And therefore, imbalance may not occur for the three phase supply when the distances between connection points are more. And the last point in this is that the switched capacitors affect the feeder reactive power flow, and hence the phase current is disturbed. Now inductive load supply la connect kelela ahe. Inductive load tumcha supply madhun odto ahe. Supply jast odtoy. Mhan apan kay karto? Switched capacitors lavto. Mhanje inductive load jar jast asel tar to capacitor jast compensation karel. Kami inductive load jar todat asel tar kami compensation karel. This is switched capacitor concept. Yachyamule hota kay? Phase current disturb hoto. Phase current disturb hoto. Pahije to phase current mhala milat nahi. For example, required phase current is 2 ampere, but due to the switch capacitors, it is I am getting nearly 1.7, 1.8 or 1.9 ampere. Proper 2 ampere phase current's value is not getting, and hence the phase current is disturbed here. Tithe fakta maza voltage vadtay. Maza voltage je ka 220 volt hai, tevda mala voltage milto tithe, kyun 400 volts voltage mala milto, pan current value mala same milala tyachi ka guarantee nahi. And tyachyamule phase current maza disturb hoto ithe. This is the one limitation of current balancing technique if we are using switched capacitors. Switch capacitors jar vaprat asal jithe current balancing technique ya drawback mule vaparta yet nahi. This is the one limitation. So we will stop here. We have completed the system voltage optimization and phase current balancing. In next lecture we will see how to conserve the energy in electrical installation system by compensating the reactive power flow. If concept is not understood, please ask me. I know the concept may be harder to understand, but if you have a book, you can read the concept from that, and if you didn't understand, you can ask me. Thank you.